गुड मॉर्निंग मिसेस तेंडुलकर. गुड मॉर्निंग. आज पण बस आले नाही वाटतं अजून? हो ना, आणि आता दिवाळी पर्यंत येणार नाही. काहीतरी बसचा मेजर प्रॉब्लेम झाला म्हणताय. कमालच करतात हे लोक. काहीतरी व्यवस्था करणारच म्हणालेत, पण तोपर्यंत आम्ही सगळे आयांनी आळीपाळीने मुलांना सोडायचं ठरवलं. अगं पण तो अल्टरनेट अरेंजमेंट कधी करतोय मग आता? लवकरात लवकर असं मिसेस परमार तरी फोनवर म्हणाले. शी फारच केलेस असत बाई म्हणते. म्हणून मला इतकं बरं वाटतं पीटरला मी हॉस्टेल मध्ये ठेवलंय म्हणून. आता खूप मोठा झाला असेल ना? हो ग, नाइन्थ मध्ये आता आणि पुढच्या वर्षी टेन्थ. पण एक सांगू का, हॉस्टेल मध्ये असतात ना की मुलं खूप इंडिपेंडेंट होतात, स्वतःच स्वतः सगळं करतात. आणि आपल्याला करिअर करायची असली म्हणजे मुलं जरा लांब असलेलीच बरं आहे का? चल, आय एम गेटिंग लेट ना, बाय. बाय द वे, तुझं पार्लर कसं चाललंय? मस्त चाललंय. बरं, परवा मी आले तर चालेल? हो हो यार. ओके, बाय, गुड डे. बाय मुलांनो, टाटा, बाय. शी, ही अपर्णा कशी आली नाही अजून? जा बघणारे, तिला हाक मार ना. आधी कोण पोहोचतं ते पाहूया. लावतोस रस? चल आणि मग गेट सेट गो. नमस्कार. नमस्कार, मी रोहनची आई. अच्छा, रोहन तेंडुलकरची आई? हो, रुजवी, रुजवी तेंडुलकर. मी मॅडम पेंडसे. तुम्ही मलाच भेटायला आला होता? हो, मी वर्गावर निघाले, जाता जाता बोललो. हो, रोहनला काल जरा उशीर झाला शाळेत यायला. हो, चांगला 15-20 मिनिटं उशिरा आला तो. हो, म्हणजे काय झालं की त्याची शाळेची बस वेळेवर आली नाही ना, म्हणून. नाही पण शाळेच्या बसने येणारी जी इतर मुलं आहेत ती अगदी वेळेवरती शाळेत आली, फक्त यालाच उशीर झाला होता. तो काहीतरी सांगत होता की सायकलवरनं एका मुलाला. नाही, मला सांगितलं त्यांनी, तो विकी आमच्या सोसायटीच्या समोर त्याचं गॅरेज आहे, त्यांनी रोहनला. खरं म्हणजे तो वेळेवर येऊ शकत होता मॅडम, म्हणूनच मी त्याला पनिशमेंट दिली होती. म्हणून मी तुम्हाला भेटायला आले, म्हणजे काही गैरसमज नको म्हणून. नाही, गैरसमज तसं काहीच नाही. नाही मॅडम, यापुढे तो वेळेवर येण्याची काळजी घेईन. ते बघा तुम्ही. बरं, येऊ मी? या. पण हे बघा, एक लक्षात ठेवा, पालकांनी शिक्षकांना भेटायचा वार फक्त शनिवारच आहे. जातो. किती गडबड करताय तुम्ही? खाली बसा, खाली बसा सगळ्यांनी. रोहन कुठे? माझी पेन्सिल पडली होती. ठीक आहे, खाली बस. काय रे रोहन, पनिशमेंट लिहून आणलीस काय? हो, आता तीच दाखवून येतो मॅडमना, नंतर पुन्हा ओरडतील. मॅडम, हे काय? धडा. कालचा धडा लिहून आणलेस? येस मॅडम. बघू. हा ठीक आहे, हात दुखला की नाही? नो मॅडम. येस येस मॅडम. चल जागेवर जाऊन बस. थँक्यू मॅडम. बरं झालं आज पनिशमेंट घेऊन आणली असती, आणलीस ते, नाही तर पुन्हा पनिशमेंट झाली असती तुला. हो माहिती आहे मला, म्हणून आज मी पनिशमेंट घेऊन आणले. मला काय कळत नाही, या पेन्सिल मॅडमचं माझ्यावर खुन्नसच आहे. कशावरून रे? बघ ना, नेहमी मलाच पनिश करत असतात. अरे त्या वाईटच बाई आहेत, सगळ्यांनाच पनिश करत असतात. नाही आता बघ, आपल्या दोघांना बोलताना बघितलं ना तर फक्त मलाच बोलत. रोहन. येस मॅडम. गप्पा मारतोयस तू? हो मॅडम. आणि आता हसतोयस? हो मॅडम. हे बघ, खोटं बोलू नकोस. काल मी तुला पनिशमेंट दिली होती ना, तरी सुद्धा गप्पा मारायला आणि खोटं बोलायला लाज नाही वाटत तुला? हे बघ,
या दिवाळीच्या सुट्टीत एक आकाशकंदील करून आणायचंयस तू. आणि दिवाळी सुरू होण्याच्या आधी तो माझ्याकडे आला पाहिजे. पण मॅडम शाळेला सुट्टी. हसायला काय झालं सगळ्यांना? हे बघा, वर्गात गप्पा मारल्याबद्दल आणि माझ्याशी खोट बोलल्याबद्दल ही शिक्षा केली मी त्याला. समजलं? घरी आणून द्यायचं माझ्या. समजलं तुला? खाली बस. थँक्यू मॅडम. बघितलंस तुम्हालाच पनिशमेंट दिली. या बाई टीचर असणं हीच एक मोठी पनिशमेंट आहे तुला. हो यार. अरे दार उघडा रे कुठेतरी. उघडतो. राणी सरकार, सेवकांनी आपल्यासाठी साडी आणली आहे. आम्ही स्वीकारली आहे, पण आम्ही कामात आहोत तेव्हा फ्रीजवर ठेवणे. तुला ना काही कौतुकच नाही. मी एवढी साडी आणली तुझ्यासाठी. कौतुक असलं ऋषी. लग्न झाल्यापासून गेली 18 वर्ष रिवाज होऊन बसलाय. दिवाळीला तू मला साडी आणायची. हा, आणि तू लगेच ती बदलून आणायचीस. हो, कारण तू सखारामला पैसे देऊन साडी आणायला सांगतोस. हे बघ, पहिली 3 वर्ष इमानदारीत मी स्वतः घेऊन आलो, पण काय झालं, तू तीही बदलून आणलीसच. मग म्हटलं नाहीतरी तू बदलणारच आहे, मग मी माझा वेळ कशाला फुकट घालू. बर बर. चीयर्स. ए काय हे ऋषी, आज पाहिजे काही गरज आहे का? बघ, आज दिवाळी आहे. मग दिवाळी हा दारूचा सण आहे, पेटवण्याच्या आणि पिण्याच्या. मुलांना ती पेटवायला आवडते, मला ती प्यायला आवडते. तू काय रे असं करतोस? अजून नैवेद्य दाखवायचा. कुणाला? देवाला. मी आपल्या देवांची शबरी आहे असं समज. मी शबरीच्या रोल मध्ये आहे. त्यापेक्षा तू इलेक्ट्रिशियन आहेस असं समज आणि कंदील लावायचं बघ. अरे हो, ते अजून राहिलंच आहे की. मग अरे राहुल, आपला गेल्या वर्षीचा कंदील कुठे ठेवला हे कोणालाही आठवत नसेलच. तर उद्या तो शोधायचा. सापडला तर उत्तम. सापडला आणि उत्तम स्थितीत असेल तर त्याहूनही उत्तम. आणि नाही सापडला तर उद्या मला ऑफिसमध्ये फोन करायचा, म्हणजे येताना मी नवीन घेऊन येईन. ओके ओके डॅड. अरे जँगो, तुझ्याकडे एक काम होतं यार. Bye. Bye. Bye.
हाँ चला रोहन आदि बाय आई येतो खरे आज इतक्या लवकर तयार काहीतरी प्लॅन असणार पोरापोरांचा ए दिवाळीतला अभ्यास पूर्ण झाल्याशिवाय फटाके वाजवायला मिळणार नाहीत लक्षात आहे ना हो माहितीये मला बाय टाटा अरे हो हो जाते रे येतो ढकल तुम्हाला टाटा बरं येते आई ही आई म्हणजे कोण ना का काय घडलं आता बघ आम्हाला शाळेत एक निबंध लिहायला दिला दिवाळीची सुट्टी कशी घालवली आता दिवाळी झाल्याशिवाय मी हा निबंध कसा लिहू होय रे बाबा जा आजी मी येतो जरा बाहेर जाऊन शाप दिया हाँ वेश बोला औरोरा आपको बोलो लाने को नहीं देता है तो हमेशा मुझे में ही रहेगा मतलब तो बहादुर कैसा है मजे में है देखा तो हमेशा मुझे में ही रहेगा तभी जूते में नहीं आएगा अस्सलाम छेड़ता है अंकल अंकल अरे यस माय सन विक्टर कुठे विक्टर बेटा गया है वो आसिफ के साथ मार्केट में का रे तुझा काही काम होता यस अंकल कधी येईल तो तो 2 आवर्स नी येईल तू आरामात ये हा काय रे का अर्जंट काम आहे काय मी हेल्प करू शकतो तुला नो अंकल माझ्या कामात मला फक्त विक्टरच हेल्प करू शकतो ओके अरे एक मिनिट थैंक यू अंकल वेलकम बेटा बाय हाय विकी ओ हाय रोहन क्यों आज सुबह सुबह हाँ यार जस्ट भेटायला आलो हाँ कुछ तो काम होगा वरना तू नहीं आएगा अरे पण काम निघाल्यावर मला पहिले तुझीच आठवण येते हाँ वो ठीक है तू बोल अरे यार एक प्रॉब्लम आला हाँ मैं समझ गया यार वैसे तू चाय देगा या ठंडा ठंडा ए तंबी एक पानी कम और एक थम्स अप हां तू बोल टीचर ने पनिशमेंट दिले यार एक कंदील बनवना है अरे तू दिवाली में लगा दे ना हां आकाश में भी वैसा हो ना फिर क्या टीचर ने पनिशमेंट दिले एक कंदील बनवना है म्हणजे आपल्याकडे सुना असेल तरी चालेल कागद चिकटवून देऊ फक्त आपण बनवलेला वाटला पाहिजे घेऊन टाकू तू नाश्ता ना देखो पनिशमेंट काय होती अरे बाजूच्या मित्राशी बोलत बस क्लास में पार्टी करी आता है या गप्पा मारने के लिए ठीक है बस क्या हाँ डायरी में लिख दे हाँ तो क्लास में गप्पा मारा तो अरे यार ते नंतर सांग आता कंदील महत्त्वाचा आहे ना हाँ पण माझ्याकडे तो जुना कंदील नाहीये आणि तेरे को जुना कंदील लाखो देने का है अरे त्या टीचरचा माझ्यावर खुन्नस आहे आणि मला पण ते आवडत नाही म्हणून घाणेरडा कंदील द्यायचा पागल आहेस उल्टा फर्स्ट क्लास बना के दे टीचर भी खुश हो जाएगी आणि टीचर तो तुझ्यावर खुन्नस आहे मग तू चांगला वाग ना खुन्नस पण कमी होईल ते ठीक आहे रे पण कंदील बनवायचा कसा टायर का सॉलिड आयडिया आहे नाही नाही फिर सायकल के स्पोक्स का पण एवढे स्पोक्स येणार कुठून छत्री के काडी का बनाते है हां ठीक है मेरे पास दो पुराने छाते है पण लवकर होईल ना अरे 2 घंटे में पर उसके बदले में तू क्या देगा फटाके डन मैं एक बताता हूँ मुझको देख के तू एक बना म्हणजे टीचर ने काही विचारलं तरी तुला सांगता येईल ठीक है पण त्याच्यासाठी रंगीत कागज लगेगा वो है क्या त्याची काळजी तू कशाला करतोस ते मी आणतो हाँ मज्जा रंगीत कागज लेके आ मैं छाते फाड़ता हूँ ठीक है चल चल बाय Thank you.
अंकल कसं काय येऊ? अरे वो अंदर से घुमा केले ना, टाइट पकड हा. कदा असं आला मस्त झालेत ना. फिर जा देखिया टीचर को, टीचर एकदम खुश. नाही सांगता येत नाही यार, त्या टीचरला मीच आवडत नाही, कशावरून माझे कंदील आवडतील? अरे मी सांगतो ना, टीचरला कंदील नक्कीच आवडणार. विकी मी या दोन्ही कंदील घरी घेऊन जाऊ, एक घरी लावीन एक टीचरला देईन. प्लीज जास्त फटाके देईन. ठीक आहे लेके जा. ठीक आहे मग आम्ही घरी ठेवून येतो, मग आपण दोघे जाऊ टीचर कडे. मैं क्यू? विकी चल ना प्लीज, मला सपोर्ट म्हणून. ओके पण पहिले अंकल दाखवूया. हां चल अंकल. अरे वाह बन गया क्या? बस क्लास ये ले. जा दिखा अपने टीचर को दिखा. ओके अंकल. कंदील बनवला छत्र्याच्या काड्यांचा. अरे रोहन तू आलायस. गुड इव्हनिंग मॅडम. गुड इव्हनिंग मॅडम. गुड इव्हनिंग. ये ना आत ये. नको मॅडम फक्त कंदील द्यायला आलो होतो. अरे बाबा आत ये. या या बसा. रोहन हा कोण रे? हा विकी माझा मित्र. असं डिसूजा मॅडम. अच्छा कुठच्या शाळेत जातोस तू? नाही माझ्या अंकाच्या गॅरेज मध्ये काम करतो. बघू मला तो कंदील. रोहन किती छान कंदील बनवलायस, मला खूप आवडला. काय रे हा तूच केलास ना नक्की? हो मॅडम याने मला शिकवलं आणि मी बनवला. फार छान कंदील केलाय. हो मॅडम यानेच बनवला कंदील, मी दुसरा केलाय आणि कलरचा चॉईस पण ह्याचाच आहे. खरंच छान आहे, मला हा कंदील माझ्या घरात लावलाच पाहिजे. पण मॅडम तुमच्या घरात तर ऑलरेडी एक कंदील आहे. म्हणून काय झालं? माझ्या विद्यार्थ्याने बनवलेला कंदील मला लावायला नको घरात? तुम्ही बसा मी आत्ता येते. बघ सांगत ना मी मॅडम खुश होते म्हणून. मॅडम नको. नको कसा? घे हा खाल्लंच पाहिजे ते. मी कंदील लावू आता? नाही आधी हे खायचं. किती मेहनत केली तुम्ही कंदील करताना. खाते काय रे? कशाचा बनवलाय कंदील? छत्रीच्या काड्यांचा. अरे वा थँक्स रोहन इतका छान कंदील दिल्याबद्दल. मॅडम आम्ही निघू. हो नाही उशीर झाला मला. बरं ठीक आहे पण हे बघा दिवाळीत दोघांनी माझ्याकडे फराळाला यायचं, अगदी कधीही वेळ मिळाला की. कबूल? ठीक आहे मग. अच्छा मॅडम. बाय मॅडम. बाय. आई अरे कुठे उंडारत होता दिवसभर? हा आधी काय तू सांगितलं नाही त्यांना, त्यांनी अजून जुनाच कंदील लावला. अरे विसरलेच रे मी. बरं हे बघ तू हात पाय धुऊन घे, तोपर्यंत मी राहुलला नाही तर ऋषीला तू बनवलेला कंदील लावायला सांगते. अरे खरंच सांगते मी, असं काय करतो. राहुल thank you.
कुठे होतास तू? तुझा कंदील लावलाय बघ दादानी. गुड जॉब बेटा. थँक्स बाबा. ही बेटा